ठेकेशन दिता आणि मागच्या का मारून झेलीन घालता पोलीस 24 वरां ड्युटी करता पोलिसाची बॉडी पडून तारियाच दिता 100 दिल्यार पोलीस येता आणि 100 रुपया दिल्यावर रोकड्याच होयता पोलीस केम रनिंग बॅक टू चोर लोक मोठा बेगीन चोराक दोन कुकोळे किते गोडे उगडास कोण पोलीस धावले गाठी मारताले म्हण पाहतो पोलीस केम रनिंग बॅक टू चोर लोक मोठा बेगीन चोराक दोन पाठी कुकोडी गोल्ले किते उगडास दोन पोलीस धावले गाठी मारताले म्हण पाहतो